you will have to find the beam strength in Newton. After that, you will have to find the wear strength. After finding wear strength, you will have to compare that, whichever will be the weaker, because that will be required for last step. Third step will be according to the dynamic estimation of load, either in case of the velocity factor as well as a Buckingham's equation. Whichever be the given in the equation or statement, accordingly will have to work. त्या पद्धतीने आपण पुढे जातोय. जर त्यांनी velocity factor related दिला असेल तर आपण पहिलं न्यूमेरिकल सोडवले. सो velocity factor F effective load आपण calculate करतोय, factor of safety check करतोय, आणि then we'll have to find out the module also. Once we got the module, we have to find the dimensions. मग ते diameter of pinion असेल, number of teeth on pinion असेल, diameter of gear असेल, and so on. Then we have seen the force analysis. याच्यात आपण force analysis पण बघितलं. There are basically three kinds of the forces acting on a helical gear: tangential, radial, common. ठीक आहे, आणि then axial force आणि thrust force ची डायरेक्शन कशी ठरवायची हे पण आपण मागच्या याला बघितलं. सो या पद्धतीने आपण पहिलं न्यूमेरिकल बघितलं. नाउ सेकंड न्यूमेरिकल इज रिलेटेड टू द ओव्हरऑल स्ट्रक्चर ऑफ द हेलिकल गिअर. याच्यात सगळेच पॅरामीटर आपल्याला कॅल्क्युलेट करायला लागणार आहेत. तर त्या पद्धतीचं एक न्यूमेरिकल घेऊ. सो जस्ट राईट डाऊन द थिंग्स. अ पेअर ऑफ हेलिकल गिअर, consist of 24 teeth on pinion, 24 teeth on pinion with 2.5 kilowatt power to gear. 24 teeth on pinion rotating at 5000 rpm. 5000 rpm. So rpm of pinion they have given, and supplying 2.5 kilowatt power to a gear. Supplying 2.5 kilowatt to a gear. The speed reduction is, they have mentioned the ratio that we called as a gear ratio. Speed reduction is 4:1. 4:1. The normal pressure angle, and helix angle phi and alpha, normal pressure angle and helix angle are, write down, 20 degree and 23 degree. 20 degree and 23 degree respectively. Both the gears are made up of steel. No matter which kind of the steel, harden, soften, no matter. So it is made up of steel. In bracket, having SUT, ultimate tensile strength, 750 Newton per mm square. 750 Newton per mm square. आता याचा अर्थ काय कोण सांगेल का? गिअरचे अल्टिमेट टेन्साइल स्ट्रेंथ आणि पिनियनचे अल्टिमेट टेन्साइल स्ट्रेंथ हे वेगळे आहेत का सेम आहेत, काय आहे सांग? एनीवन कॅन टेल मी? व्हॉट इज द इंडिकेशन ऑफ दिस स्टेटमेंट? करेक्ट, सेम आहे. आणि ज्या केसमध्ये बोथ गिअर अँड पिनियन आर मेड अप ऑफ स्टील, त्या केसमध्ये कुठली कंडिशन आपण प्रेडिक्ट करतोय? आय टोल्ड यू, विच इज वीकर पार्ट. ज्या केसमध्ये दोन्ही स्टीलचे आहेत त्या केस, करेक्ट, बाकीचे लक्षात ठेवायचं, त्या केसमध्ये पिनियन इज ऑलवेज वीकर. पिनियन इज ऑलवेज वीकर व्हेन मेड अप ऑफ, बोथ आर मेड अप ऑफ स्टील. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. चलो नेक्स्ट मी म्हणेन, राईट डाऊन द सर्व्हिस फॅक्टर KA, द सर्व्हिस फॅक्टर अँड फॅक्टर ऑफ सेफ्टी आर. The service factor
and factor of safety are 1.5 and 2. 1.5 and 2 म्हणजे के 1.5 आहे, फॅक्टर ऑफ सेफ्टी 2 आहे. Then the gears are finished. The gears are finished to meet the specification of ग्रेड 4. आता ही ग्रेड 4 काय आहे त्यांनी दिलेलं असते, आपल्याला काय पाठ करायची गरज नाही. ठीक आहे, ग्रेड 4. Below that, write down. Now these are the assumptions they have given. No need to write. त्यांनी काय दिले बघा, मॉड्यूल तुम्ही फेस विड्थ 10 टाइम्स मॉड्यूल घ्या आणि पिच लाईन वेलोसिटी 10 मीटर पर सेकंड घ्या. तर फेस विड्थ आपण ऑफकोर्स स्मॉल बी 10 टाइम्स मॉड्यूलच घेतो, करेक्ट. तर ती लिहायची गरज नाही. राईट डाऊन पिच लाईन वेलोसिटी 10 मीटर पर सेकंड. पिच लाईन वेलोसिटी 10 मीटर पर सेकंड. देन नेक्स्ट परत काय म्हणले, सिलेक्ट फर्स्ट प्रेफरन्स मॉड्यूल अँड ऑल दॅट, ते पण दिलेलं असतं. Below that, write down find the module and the dimensions of the gear ठीक आहे. नेक्स्ट दे हॅव मेन्शन, ऑफकोर्स इथं मला स्टेटमेंट मध्ये दिसतं वेलोसिटी फॅक्टर दिलाय बघा त्यांनी, CV म्हटलंय त्याला, आणि बकिंगहॅम्स इक्वेशन पण दिले. आता हे बकिंगहॅम इक्वेशन नोटेशन इन्स्टेड ऑफ 5 त्यांनी साय वापरले, तर त्यामुळे हे काही वेगळं आहे असं काही समजून घ्यायचं नाही. साय इट सेल्फ इंडिकेट प्रेशर अँगल, करेक्ट. तर जे त्यांनी इक्वेशन दिले, समजा आता यांनी आपण इक्वेशन बघितलेले की होल ब्रॅकेट मल्टिप्लाय बाय cos 5 असं होतं, बट हिअर दे हॅव मेन्शन ऍट द साइड ऑफ द न्यूमरेटर मल्टिप्लाय बाय cos psi ऍज इट इज. जे त्यांनी दिले ते घ्यायचं, जर दिलं नसेल तर आपल्याला जे इक्वेशन मी तुम्हाला सांगितलेलं ते यूज करायचं. ठीक आहे. सो ऑफकोर्स हे काही लिहायची गरज नाही की बकिंगहॅम्स आणि वेलोसिटी फॅक्टर काढायला लागतील. ऑफकोर्स हे काढायला लागतील ऍझम्पशन फॉलोइंग डेटावरून. आणि नंतर काय म्हणलंय, स्पेसिफाय द सरफेस हार्डनेस ऍट द, राईट डाऊन दिस वन, स्पेसिफाय द सरफेस हार्डनेस म्हणजे BHN. Specify surface hardness at a factor of safety 2. Factor of safety 2. Use following data. ठीक आहे, डेटा चेक करा. राईट डाऊन लेविस फॅक्टर जो दिलाय तो ऍक्च्युअली स्टँडर्ड नुसार आहे 2.865, त्यांनी 2.87 दिले, तोच घ्यायचा. सो राईट डाऊन दिस वन. वेलोसिटी फॅक्टर, of course it is virtual velocity factor y dash not y, त्यामुळे z dash आलं, virtual number of teeth. y dash is equal to 0.484 minus 2.87 divided by z dash. पिनियन चा असेल तेव्हा y dash p होईल, गिअर चा असेल तेव्हा z dash g होईल. सेकंड, for grade 4, so above they have mentioned this grade gear 4, grade 4, what it indicate? Write down error. E is equal to 3.20 plus 0.25 in bracket normal module plus 0.25 times under root d. 0.25 times under root d. ठीक आहे. आफ्टर दॅट दे हॅव मेन्शन बकिंगहॅम्स इक्वेशन. आता आपण FD म्हणतो डायनॅमिक लोड, त्यांनी PD म्हणले. नोटेशन गोंधळून जायचं नाही. सो राईट डाऊन FD इज इक्वल टू इक्वेशन लिहा त्यांनी जे दिले, सायच्या फॉर्मॅट मध्ये लिहा किंवा फायच्या फॉर्मॅट मध्ये. फाय मध्येच लिहा, आपल्याला जे माहिती आहे ते. Equation they have mentioned, it is 21V in bracket BC into cos square psi or phi plus FT max. तिथं P च्या जागी FT max आपल्याला माहिती आहे, त्या पद्धतीने जायचं. नोटेशन दिले,
काय वेगळं नसतं, फक्त अंडरस्टँडिंग तुमचं जर असेल तर काय प्रॉब्लेम येत नाही. इंटू कॉस फाय डिवायडेड बाय 21v प्लस स्क्वेअर रूट मध्ये बीसी इंटू कॉस स्क्वेअर फाय प्लस एफटी मॅक्स. एफटी मॅक्स म्हणजे काय, पी बाय व्ही. एफटी मॅक्स पी बाय व्ही नसतो, एफटी मॅक्स इज इक्वल टू के एम इंटू एफटी असं असतं. ठीक आहे. वेलोसिटी फॅक्टर राईट डाऊन केव्ही 5.6 डिवाइड बाय 5.6 प्लस अंडर रूट व्ही. 99% हेलिकल गिअरला हाच वेलोसिटी फॅक्टर यूज केला जातो. आणि मॉड्यूलचे प्रेफरन्सेस दिलेत बघा, म्हणजे आपलं जे आन्सर मॉड्यूल येईल त्यातलं जवळचं मॉड्यूल घ्यायचं. समजा 3.2 आलं तर 4 मॉड्यूल घेणं अपेक्षित आहे. 5.6 आलं तर 6 विल बी द मॉड्यूल. करेक्ट. या पद्धतीने तर त्या ह्या सिरीज तुम्हाला पाठच असले पाहिजेत. 1, 1.2.5, 1.5, 2, 2.5, 3, 4, 5, 6, 8, 10, 12 इथपर्यंत मी तुम्हाला सांगितलं. सो दिस विल बी द actual statement which cover all the types of helical gear. या न्यूमेरिकल मध्ये सगळे टाइप आपण कव्हर करतोय, ज्याच्यात बऱ्याच वेळा असं विचारलं जातं फक्त वेलोसिटी फॅक्टरनं मॉड्यूल कॅल्क्युलेट करा, जो की आपण बघितला. नंतर विचारलं जाईल हार्डनेस काढा, इथं आता हार्डनेस विचारलाय, तो कॅल्क्युलेट करू शकतो. किंवा विचारलं जाईल की फॅक्टर ऑफ सेफ्टी चेक करा फिटिंगचे किंवा विअरचे आणि बेंडिंगचे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय विचारलं जाणार नाही. हॅव यू रिटन दिस स्टेटमेंट? लिहिलं का सगळ्यांनी? लेट मी नो. Yes, sir. Okay. Chalo, now try to solve the things. Write down given data first. Given data is important one. So we'll write the given data. मी तुमच्यावर लिहितोय. So given data, they have mentioned firstly number of teeth on pinion. Correct. ZP किती दिलंय सांगा मला. How much? 24. 24. Okay. Next, RPM of pinion NP. How much? 5,000. Correct. 5,000. 1, 2, 3 RPM. After that, the power output P is equal to 2.5 किलोवॅट. किलोवॅटला डायरेक्ट करून घ्या वॅट मध्ये, म्हणजे आपल्याला पुढे कॅल्क्युलेशनला प्रॉब्लेम येणार नाही. पॉवर इज ओव्हर. देन गेअर रेशो त्यांनी दिलाय 4:1, म्हणजे मी असं लिहू शकतो 4. देन प्रेशर अँगल म्हणजे 5. ठीक आहे. आता या नोटेशन मध्ये त्यांनी साय वापरलाय बरं का, त्यामुळे डिस्टर्ब व्हायचं नाही. 5 इट सेल्फ इंडिकेट साय. ठीक आहे. सो प्रेशर अँगल दिलेला आहे 20 डिग्री. नंतर त्यांनी म्हटलं की हेलिक्स अँगल अल्फा, हेलिक्स आहे अल्फा, दे हॅव मेन्शन 23 डिग्री. आफ्टर दॅट दे हॅव मेन्शन द अल्टिमेट टेन्साइल स्ट्रेंथ. दोन दिले नाहीयेत, त्यांनी स्टेटमेंट लिहिले बघा, बोथ द पिनियन और बोथ द गिअर. म्हणजे काय, त्याच्यात पिनियन पण आला आणि गिअर पण आला, म्हणजे 2 SUT दिलेत त्यांनी. तर ते लगेच समजून घ्यायचं स्टेटमेंट वरून. सो SUT फॉर गिअर ऍज वेल एज पिनियन 750 न्यूटन पर mm² हे दिलेलं आहे अल्टिमेट टेन्साइल स्ट्रेंथ. नंतर काय म्हणतात ते सर्व्हिस फॅक्टर KA. ठीक आहे. KA 1.5. देन दे हॅव मेन्शन द फॅक्टर ऑफ सेफ्टी. फॅक्टर ऑफ सेफ्टी FOS 2. ठीक आहे. आफ्टर दॅट दे हॅव गिवन द फेस विड्थ 10 टाइम्स मॉड्यूल घ्या, ते काही जीवनची गरज नाही, आपल्याला माहिती आहे. आणि ऑफकोर्स 10 टाइम्स मॉड्यूल न होता हेलिकल गिअर मध्ये 10 टाइम्स MN होतं, नॉर्मल मॉड्यूल आपण घेतो. अँड पिच लाईन वेलोसिटी ते म्हणतात V इज इक्वल टू 10 मीटर पर सेकंड घ्या. आणि आधी आपण काय करायचो, वी हॅव टू कॅल्क्युलेट πdn/60 and ऑल दॅट, आणि मग आपल्याला पिच लाईन वेलोसिटी मिळायची. ते काम वाचवलंय आपलं. आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं की बाबा तुम्ही पिच लाईन वेलोसिटी एवढी एवढी घ्या. सो हे कळायला पाहिजे स्टेप्स वाईज. अननेसेसरली ते कॅल्क्युलेट करत बसायचं नाही. आता मला हे कळायला पाहिजे की त्यांनी विचारले काय. तर त्यांनी विचारले पहिली तर गोष्ट मॉड्यूल सिलेक्ट करा, म्हणजे मॉड्यूल फाइंड करा.
जर मॉड्यूल फाइंड करायचं असेल तर मला हे कळतं की व्हेलॉसिटी फॅक्टर आपण यूज करून पुढे जायला पाहिजे, मगच मला मॉड्यूल मिळेल. हे झालं पहिलं. आणि दुसरं विचारलं त्यांनी हार्डनेस पण पाहिजे त्यांना, म्हणजे BHN. तर हार्डनेस जर काढायचं असेल तर मला बकिंगहॅम्स लागेल, कारण बकिंगहॅमच्या इक्वेशन मध्ये हार्डनेस आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पिक्चर क्लिअर पाहिजे. सो बकिंगहॅम्स हे मला आउटलाईन कळाली की मला काय करायचंय. 10-12 मार्काला जर क्वेश्चन असेल तर व्हॉट आय शुड डू, दिस काइंड ऑफ द थिंग्स विल हॅव टू परफॉर्म. तर हे झालं आउटलाईन स्ट्रक्चर. हे गिवन डेटा सगळ्यांना समजलं का रे बाळांनो? हॅव यू अंडरस्टूड? स्पीड रेशो पण दिलाय सर. कुठला स्पीड रेशो? 4:1. करेक्ट. ते लिहिलं ना, गिअर रेशो मध्ये आलं हे बघ इथं. ओके. बाकीचे हे बघा, बऱ्याच दिवसांनी आपलं लेक्चर होते नो डाऊट. आणि माझं तुम्हाला हे असेल सांगणं की जसं काही आपला सिलेबस आहे तो 100% पूर्ण होणार आहे. सॅटर्डेला मी या सॅटर्डेला तुमचं सेशन घेईन मी सकाळी 9 ते 11 किंवा 12 पर्यंत. त्यामुळे तशी काही काळजी करू नका. दुसरा पॉइंट हा आहे की अरे आमचं MCQ होणार आहे, निवांत आहे, तर तसं न करता आपण फुल प्लेजनं शिकू आणि मग त्याच्यानंतर MCQ आपल्याला टॅकल करता येतील. MCQच्या बेसमध्ये काय एक्झाम तेवढीशी समज म्हणजे तुम्हाला समजेल अशी होणार नाही. त्यामुळे आपण हे घेतो. अदरवाईज मी माझे लेक्चर 3 युनिट 1 तासात संपवू शकतो राहिलेले युनिट MCQs देऊन. तसं न करता आपण डिटेलमध्ये जाऊ. आपल्याला सगळं माहित असणं गरजेचं आहे. BE ला परत लॉकडाऊन होणार नाही किंवा BE ला परत वर्क फ्रॉम होम किंवा ऑनलाईन परीक्षा होणार नाहीत. लाईफ मध्ये लाईफ टाईम आपण काय ऑनलाईन खेळणार नाहीये. त्यामुळं थरो अभ्यास पाहिजे. ठीक आहे, चलो. फर्स्ट स्टेप विल राईट चेकिंग ऑफ वीकर पार्ट. So after this, step number 1, checking of weaker part. Tell me which is weaker and also tell me the values. Step number 1, the weaker part. Calculation for weaker part. So for weaker part, we know bending stress, Lewis factor. Compare with bending stress and Lewis factor. So in this case, bending stress कुणाचा? पिनियनचा. लेविस फॅक्टर डॅश करायचा, कारण हेलिकल गिअर व्हर्च्युअल नंबर ऑफ टीथ आहे. दिस इज फॉर गिअर वाय डॅश गिअर. याच्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट करा. शॉर्टकट मी तुम्हाला सांगितले, बोथ आर मेड ऑफ स्टील. सो ऑफकोर्स पिनियनच वीकर असतो, पण आपण हे सोडवणं गरजेचं आहे. सो जस्ट फाइंड आउट द थिंग्स अँड टेल मी. बेंडिंग स्ट्रेस फॉर पिनियन, या दोन्ही गोष्टीला मी इथे लिहिणार SUT कुणाचा? पिनियनचा, डिवायडेड बाय 3. आणि इकडे पण SUT बाय 3 सेमच येणार, कारण दोन्ही पिनियन आणि गिअरचे सेम आहेत. डिवायडेड बाय 3 किती येते हे आन्सर मला सांगा. SUT बाय 3 टेल मी. हाऊ मच? 250 न्यूटन पर mm². दोन्हीचं तेच येईल. राहिला विषय व्हर्च्युअल नंबर ऑफ टीचा. तर आपण पहिला घेऊ y डॅश p. तर त्यांनी y ची व्हॅल्यू दिलेली आहे. काय दिले? 0.484 मायनस 2.87 म्हणतात, डिवायडेड बाय z डॅश. आता पिनियन म्हणतोय मी, तर z डॅश p होईल. So I told you z dash p means virtual number of teeth on helical gear, helical pinion. So how I can calculate z dash p? Can anybody tell me? Z dash p calculate करायचं कसा? ZP divided by cos cube phi. Cos cube अल्फा हेलिक्स अँगल, कारण टीथ हे हेलिक्स अँगलचे रिलेटेड असतात. अल्फा, गोंधळ करू नका.
नोटेशन बद्दल मी जे देतोय तेच घ्या, कारण ते स्टँडर्ड आहे. झेडपी बाय कॉस्क्यूब अल्फा, एकदम बरोबर. अल्फा दिलेला आहे 23 डिग्री, हे सगळं कॅल्क्युलेट करा. झेडपी दिलेला आहे 24. झेड डॅश पी किती येतोय? 30.77. करेक्ट, 30.77. हे नंबर ऑफ टीथ झाले. ठीक आहे, हा 30.77 असं आहे तसं उचलायचं, इथं टाकायचा. तुम्हाला वाय डॅश पी येईल. वाय डॅश पी किती येते सांगा. वाय डॅश पी Lewis factor for pinion. Tell me how much? Y dash P. Vikram, can you hear me? अनिकेत, येतोय का आवाज? Tell me Y dash P. How much? स्नेहल, आवाज येतोय ना रे बाळानो? Let me know Y dash P how much? Pratik? Yes, sir. How much? 0.3907. Correct. 3907. हा झाला Y dash P. तसंच Y dash G हा कॅल्क्युलेट करा. आता हे काय मी लिहित बसत नाही बरं का, डायरेक्टली तुम्हाला यायला पाहिजे. इथं Z dash P च्या जागी Z dash G करायचं, and you will have to write the things. So हे मी रब करतो. Just find out Y dash G. Y dash G. So value will be 250 into तुमचं 0.3907 is compare with 250 into Y dash G how much? 0. कॅल्क्युलेट करा, मला सांगा. योगिता, how much? Point 4606. 4606. Okay, which is weaker? Opinion. Write down. Final conclusion of this step. Opinion is weaker. This will be our first step. Opinion is weaker. आणि आपण असं म्हणलेलं शॉर्टकट की दोन्ही गिअर आणि पिनियन हे जर स्टीलचे असतील तर त्या केसमध्ये बोथ आर मेड अप ऑफ स्टील. त्या केसमध्ये आपण काय म्हणू शकतो? पिनियन इज वीकर. आणि ते की प्रूव्ह झालं, पण हे प्रूव्ह केलं. ठीक आहे. So this is the first step. Now we'll move toward the step number 2. Write down. Calculate beam strength. Calculate beam strength. Calculate beam strength. So we know the equation. बरेच दिवस झालेले आहेत, इक्वेशनचा विसर पडला असेल, प्रॅक्टिस करा बरं का.
एफ बी इज इक्वल टू स्पर गिअरचं इक्वेशन लिहायचं सिग्मा बी बी एम वाय आणि त्याला मॉडिफाय करायचं आपण जसं शिकलो. सो बेंडिंग स्ट्रेस वीकर आहे पिनियन म्हणून मला पिनियन वीकर घ्यायला पाहिजे. फेस विड्थ मॉड्यूलच्या ऐवजी नॉर्मल मॉड्यूल होईल आणि व्हर्च्युअल नंबर ऑफ टीथ हेलिकल गिअरला असतात आणि पिनियनच्या बाबतीत आपण बोलतोय कारण तो वीकर आहे म्हणून इथं वाय डॅश पी. या पद्धतीने इक्वेशन लिहायचं पाठ न करता. ठीक आहे. सो दिस विल बी अबाउट बीम स्ट्रेंथ. वन बाय वन आपण जाऊ. बीम स्ट्रेंथ हे काय आहे SUT बाय 3 म्हणजे मगाशी आपण कॅल्क्युलेट केलं 250 इंटू फेस विड्थ. फेस विड्थ म्हणजे काय इट इज 10 टाइम्स नॉर्मल मॉड्यूल MN इंटू नॉर्मल मॉड्यूल MN स्क्वेअर होईल आणि वाय डॅश पी आपण कॅल्क्युलेट केलेला 0.3907 इक्वेट करा आणि मला बीम स्ट्रेंथ जी की न्यूटन मध्ये येईल. लेट मी नो हाऊ मच बीम स्ट्रेंथ. 966.75 module square. Correct. 960 sorry 976 976 point how much 75. 75. Correct. He झाली beam strength. Step number 2. This will be the beam strength. बाकीचे आला की इथेपर्यंत. कोण कोण आहेत. सुमित भोसले आहेस का मित्रा. हॅलो. आलास का इथेपर्यंत. हो सर. ठीक आहे. नेक्स्ट स्टेप राइट डाउन वियर स्ट्रेंथ. Okay. Next step, wear strength. Tell me the equation. Step number 3, wear strength. FW is equal to. Can anybody tell me the equation? Wear strength is equal to. What is wear strength? Tell me the equation. Anyone? सांगा रे बाळांनो. स्पर गिअर आणि हेलिकलचा आपण कम्पेअर केलेलं बघा. योगिता, can you tell me? dpbq divided by cos square phi alpha sorry. dpbqk हे आपलं ह्याचं इक्वेशन होतं स्पर गिअरचं डिवायडेड बाय कॉस स्क्वेअर आहे का क्यूब आहे. Square आहे. Square is correct. Correct. So this will be the equation. Now here see. We'll have to calculate hardness. Hardness हे कॅल्क्युलेट करायचं आहे आणि हार्डनेस इथं आहे के च्या इक्वेशन मध्ये असतं आणि हार्डनेस साठी आपल्याला मटेरियल माहित पाहिजे. मटेरियल दिले त्यांनी स्टील. तर स्टीलचा हार्डनेस आपण बघितलेला 0.16 BHN बाय 100 ब्रॅकेट स्क्वेअर. ठीक आहे. आता एक लक्षात घ्या FW आपल्याला माहित नाही
आणि BHN पण माहित नाही. ज्या गोष्टीत 2 अननोन असतात त्याचा आपण आउटकम नाही काढू शकत. ठीक आहे, त्यामुळं हे इक्वेशन आहे तसं ठेवलं तरी चालेल, किंवा जे काही तुमचा FW फॅक्टर येईल, FW हा BHN च्या टर्म मध्ये येईल, तो सांगा मला. आपण या पद्धतीने जाऊ. FW इज इक्वल टू हाऊ मच टाइम BHN. DP म्हणजे काय, M into ZP. So of course we'll have to calculate MN, normal module. So M into ZP, MN don't know, so MN च्या फॉर्मॅट मध्ये येईल. B 10 times MN square होईल. Q ratio factor twice of ZG divided by ZG plus ZP. So likewise it will come, and for calculating that we don't have the module also, correct? Module पण आपल्याकडे नाहीये. ZG ZP या गोष्टी आपल्याकडे आहेत, आणि तुम्हाला जे काही येईल ते हार्डनेसच्या टर्म मध्ये येईल. तर 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या, काय कॉम्प्लिकेटेड करायची गरज नाही. हे इक्वेशन आता सॉल्व्ह होऊ शकत नाही, करेक्ट? तर त्या केसमध्ये आता इथे येताना असं पण येईल MN स्क्वेअर इंटू BHN आणि समथिंग व्हॅल्यू. तर हे एवढं कॉम्प्लिकेटेड करायचं आणि परत सॉल्व्ह करायचं, तर ते काही टेन्शन घ्यायची गरज नाही. हे अशा वेळी हे स्किप करायची स्टेप आहे तशी सोडून द्यायची, काही कॅल्क्युलेट करत बसायचं नाही. परत बघू आपण याच्याकडे. चला स्टेप नंबर 4 पुढचीकडे जाऊ. स्टेप नंबर 4. सो राईट डाऊन. स्टेप नंबर 4 इज कॅल्क्युलेट इफेक्टिव्ह लोड. करेक्ट? इफेक्टिव्ह लोड म्हणजे काय, वेलोसिटी फॅक्टर आपण यूज करून विल हॅव टू कन्सिडर. सो वी नो F इफेक्टिव्ह इज इक्वल टू FT मॅक्स म्हणजे काय, KA सर्व्हिस फॅक्टर, लोड मीन स्ट्रेस फॅक्टर, टॅन्जेन्शियल P/V वाला डिवायडेड बाय KV. आता याच्यात FT म्हणजे काय, टॅन्जेन्शियल फोर्स, तो आपण P/V ने कॅल्क्युलेट करू शकतो. करेक्ट? KM गिवन, KV ऑल्सो गिवन 5.6 काय तर दिले, तर ते व्हॅल्यू आहे तशी तुम्ही पुटअप करा प्लस √V. ठीक आहे, तर याच्या थ्रू मला F इफेक्टिव्ह ची व्हॅल्यू मिळेल, जी की परत राऊंड फिगर असणार नाही. इट इज इन MN फॉर्मॅट. कळतंय? इट इज इन MN फॉर्मॅट. So while calculating the things, we'll have to use this. Just put the value F effective is equal to, असं put up करा. They have mentioned also velocity, pitch line velocity पण दिले बघा त्यांनी, 10 meter per second. Pitch line velocity 10 meter per second. So I'll write here F effective is equal to, इक्वेशन तुम्ही सगळ्यांनी लिहिलं असेल, मी एक एक व्हॅल्यू पुटअप करत जातो, तर त्या पद्धतीने आपण सॉल्व्ह करू. अगेन no need to complicate the system. See, F effective is equal to KA, KA व्हॅल्यू दिले 1.5, KM माहित नाहीये किंवा दिली नाही 1, इंटू FT म्हणजे काय, P/V. करेक्ट? P/V. सो P पॉवर किती दिले, 2.5 इंटू 10⁻³ आणि वेलोसिटी, पिच लाईन वेलोसिटी किती दिले रे, गिवन डेटा मध्ये आहे बघा. हाऊ मच, टेल मी. 10 meter per second. 10 मीटर पर सेकंड. सो P/V झाला. नंतर KV म्हणजे काय, 5.6 डिवायडेड बाय 5.6 प्लस √V म्हणजे काय, 10. हे सगळं कॅल्क्युलेट करून घ्यायचं. सो विल गेट द इक्वेशन ऑफ F इफेक्टिव्ह
विल गेट द इक्वेशन ऑफ एफ इफेक्टिव्ह. करेक्ट. हे तुम्ही करा मॉडिफाईड काय जे असेल. याचं काही राऊंड फिगर व्हॅल्यू असे ऍज काय आपल्याला सध्या गरजेचं नाही. जे येईल त्याला एफ इफेक्टिव्ह म्हणायचं. Correct. And after that, the last step of this series will have to compare with respect to factor of safety. वीकर पार्ट कुठला आहे? बीम स्ट्रेंथ. कारण वियर स्ट्रेंथ काढलीच नाही आपण, त्यामुळे त्यालाच वीकर पकडायचा. इज इक्वल टू फॅक्टर ऑफ सेफ्टी इंटू एफ इफेक्टिव्ह. ठीक आहे, इंटू एफ इफेक्टिव्ह. Now here in this case beam strength आपण कॅल्क्युलेट केली 976.75 mn square is equal to फॅक्टर ऑफ सेफ्टी 2 आहे. एफ इफेक्टिव्ह तुमचं जे काही याच्यावरनं सॉल्व्ह करून येईल ते याच्या थ्रू हे इथं मी पुटअप केलं. मला मॉड्यूल मिळेल. एम एन किती आला सांगा? एम एन नॉर्मल मॉड्यूल, कारण याच्यात एकच अननोन आहे. सो कॅल्क्युलेट नॉर्मल मॉड्यूल. वन 1.25 approximately. एक्झॅक्ट व्हॅल्यू किती येते योगिता? 1.09. वन हो 1.09. 1.096. गुड वन, गुड वन. 1.09 म्हणजे त्या मॉड्यूलच्या नुसार कुठली घ्यायला पाहिजे आपल्याला? 1.25. करेक्ट, 1.25. सो राईट डाऊन द व्हॅल्यू ऑफ नॉर्मल मॉड्यूल इज 1.25. कारण त्या सिरीज मध्ये 1 पॉइंट नंतर 1.25 ही जवळची व्हॅल्यू आहे, म्हणून आपला इथून पुढे असेल या एक्झाम्पलला मॉड्यूल हा 1.25 ऑफकोर्स एम एम. डी बाय झेड असतं ना, 1.25 एम एम. सो हे झालं मॉड्यूल. डायरेक्ट कॅल्क्युलेशन आहे, काही विशेष असं काही याच्यात नाही. सो आफ्टर दॅट आपण डायमेन्शन्स फाइंड करतो. सो राईट डाऊन नेक्स्ट find the dimensions or calculate the dimensions. So while calculating the dimensions I will have to write. पहिलं तर मी हे काढू शकतो की बाबा ट्रान्सवर्स मॉड्यूल मला मिळू शकतो, कारण cos अल्फा इज इक्वल टू mn बाय mt होतं. सो देअरफॉर mt इज इक्वल टू mn बाय cos ऑफ अल्फा. नॉर्मल मॉड्यूल काढलाय आपण 1.25. हे किती येते ट्रान्सवर्स मॉड्यूल मला सांगा? mt. How much? Approximately 1.5. जे काही याच्या व्हॅल्यू आहेत त्या ऍज इट इज घ्यायचे बरं. आय थिंक असं काहीतरी येईल. हो 1.35. ठीक आहे, चलो mt. नंतर फेस विड्थ येईल, जे की 10 टाइम्स मॉड्यूल म्हणले. नॉर्मल मॉड्यूल 10 इंटू 1.25 म्हणजे काय 12.5 काहीतरी येईल mm. नंतर येईल डायमीटर ऑफ पिनियन. ज्या गोष्टी माहित नाहीत मॉड्यूलच्या रिलेटेड होत्या त्या सगळ्या. आता डायमीटर ऑफ पिनियनला जर तुम्ही टर्मिनॉलॉजी मध्ये बघितलं तर एमटी इंटू झेडपी मी सांगितलेलं. तो एमटी आपण काढलाय 1.35 आणि झेडपी माहित आहे 24. सो इट विल बी अराउंड 32.58 mm. हे झालं डीपी. तसंच डीजी एम टी इंटू झेडजी. झेडजी दिलाय का रे? नंबर ऑफ टीथ ऑन गिअर नाही, घेर रेशो दिलाय पण नाही. करेक्ट. सो आपण असं घ्यायचा गिअर रेशो इज इक्वल टू, दोन फॉर्मॅट मध्ये दिलेला आहे त्यांनी. एक तर नंबर ऑफ टीथच्या फॉर्मॅट मध्ये जाऊ आपण, म्हणजे झेडजी बाय झेडपी. आता झेडपी दिलाय बरं का,
ZG बाय 24 आणि हे स्वतः आहे 4. तो ZG किती झाला? 24 into 4 96. सो मी इथं लिहिणार, इथं ZG 96. आता मल्टिप्लाय करा, डायमीटर जो येईल तो गिअरचा असेल, किती येतोय? 129.6 mm. 29.6 mm. ओके गुड. हा झाला डायमीटर ऑफ गिअर. सेंटर डिस्टन्स पण काढून घ्या. CD इथं लिहितो शॉर्ट मध्ये, CD इज इक्वल टू DP प्लस DG बाय 2. त्यांचं दोन्हीचं ऍडिशन करा आणि म्हणजे ऍव्हरेज काढा सरळ. हाऊ मच? आणि आफ्टर दॅट ॲडेंडम हा वन टाइम मॉडेल असतो आणि डिडेंडम HD 1.25 टाइम्स मॉडेल असतो. हे सोपं आहे. सेंटर डिस्टन्स किती येते? लेट मी नो. 81. Correct. So this is about the dimensions and through velocity factor we have calculate all the things. ठीक आहे. वेलोसिटी फॅक्टर आपण जस्ट यूज केला आता, ही झाली म्हणजे 50% प्रॉब्लेम आपण आता इथे सॉल्व्ह केलेला आहे. तो इथपर्यंत आलेले आहेत का सगळे? मला जर सांगा, रिप्लाय द्या. कारण या टाइपचे न्यूमेरिकल आपण स्पर गिअर मध्ये पण सोडवलेले. तुम्हाला मी पहिलाच सांगितले, जर एखादा गिअर तुम्हाला व्यवस्थित आला तर कुठल्याच गिअर मध्ये म्हणजे पुढचा जो बिवेल गिअर आहे त्याच्यात पण अडचण येणार नाही. फक्त एखादा पॅरामीटर चेंज होईल, जसं की हेलिकल मध्ये हा अल्फा आला इथं. हे समजलं का रे बाळांनो इथपर्यंत? येस सर. बाकीचे? येस सर. Okay. So this will be about velocity factor. Step number जे काय असेल ते 4, 5. Next write down. On the basis of or according to Buckingham's equation. Velocity factor आपण use केलं. Now we'll have to use the Buckingham's equation. So just write down by using जे काही step number आहे ते लिहा by using Buckingham's equation. Buckingham's equation. Now in case of Buckingham's equation, basic equation we know F effective हा Buckingham's मध्ये डायनामिक लोड प्लस FT मॅक्स या पद्धतीनं असतो. आता FT मॅक्स मध्ये तर काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण FT मॅक्स इटसेल्फ इंडिकेट द व्हॅल्यू रिलेटेड टू K, KM आणि FT, जी की ऑलरेडी आपण कॅल्क्युलेट केली. ही फक्त मल्टिप्लाय करायची. ठीक आहे. आणि राहिला गोष्ट FD डायनामिक लोड, तर त्यासाठी आपल्याला त्यांनी दिलेलं इक्वेशन यूज करायला लागेल. सो आय विल हॅव टू राईट FD इज इक्वल टू काय इक्वेशन दिलंय 21V pitch line velocity in bracket BC into cos square आहे cos square alpha plus FT max divided by 21V plus under root BC into cos square alpha plus FT max. FT max into cos of alpha. ठीक आहे. या गोष्टी दिलेल्या आहेत. सो डायनामिक लोड साठी बघा, पिच लाईन वेलोसिटी आपल्याला माहिती आहे 10, 10. मॉड्यूल काढलाय, बी कॅल्क्युलेट करता येईल. राहिला गोष्ट डिफॉर्मेशन फॅक्टर C चा, C आपल्याला कॅल्क्युलेट करायला लागेल. बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला माहित आहेत. सो आपण C चं कॅल्क्युलेशन करू. दॅट वी कॉल्ड ॲज अ डिफॉर्मेशन फॅक्टर. मटेरियल स्टील आहे. सो C चा फॉर्म्युला काय येईल सांगा मला.
for steel, what will be the deformation factor? Tell me. Deformation. 11,500 times E error. Correct. एकदम बरोबर. 11,500 times error. ठीक आहे. आता एरर साठी त्यांनी ग्रेड 4 म्हणले बरं का. ते पहिला क्लिअर करून घेऊ आपण. चलो ते लिहिला असेल अशा अपेक्षा करतोय. सो डायरेक्टली आय विल स्टार्ट विथ द डिफॉर्मेशन फॅक्टर. कारण डिफॉर्मेशन फॅक्टर काढला तर मला डायनॅमिक लोड मिळेल, अदरवाईज नाही. सो फर्स्ट स्टेप माझी ती असेल. सो आय विल हॅव टू राईट C is equal to 11,500 in terms of error. 11,500. So C is equal to 11,500 in terms of error. ठीक आहे. एररला त्यांनी ग्रेड 4 म्हणले. आता ग्रेड 4 मध्ये त्यांनी एक इक्वेशन दिले बघा. काय इक्वेशन आहे? राईट. त्यांनी बेसिक इक्वेशन दिले. E is equal to where it is? Yes. E is equal to 3.2 plus 0.25 in bracket normal module plus 0.25 under root D. हे त्यांनी बेसिक इक्वेशन they have given. So I will have to convert into EP and EG. Error in pinion प्लस एरर इन गिअर. आता हे मायक्रॉन मध्ये असतात त्यामुळं हे काढणं गरजेचं आहे. सो ईपी कडे जाऊ आपण पहिले. एरर इन पिनियन काय? 3.2 प्लस 0.25 इन ब्रॅकेट MN नॉर्मल मॉड्यूल 1.25 आपण कॅल्क्युलेट केलाय प्लस 0.25 टाइम्स डायमीटर कुणाचा? पिनियनचा घेणं गरजेचं आहे. सो डीपी लिहिणार मी इथं डीपी. ठीक आहे. हे कॅल्क्युलेट करा आणि मला ईपी एरर इन पिनियन किती आहे ते सांगा. डायमीटर पिनियन आपण कॅल्क्युलेट केलेलं आहे मागच्या स्टेप मध्ये. सो एरर इन पिनियन हाऊ मच? ऑफकोर्स इट इज मायक्रॉन म्यू एम. ऍड करा, मल्टिप्लाय करा, यू विल गेट द थिंग्स. I know time is over, but we'll have to complete at least single numerical. Error in pinion, how much? फटाफट सांगा म्हणजे आपल्याला थांबता येईल. 3.86. Error in pinion, correct. 3.86 मायक्रॉन. तसंच एरर इन गिअर डीपी च्या ऐवजी फक्त इथे डीजी करा. मी इक्वेशन लिहित नाही परत. हाऊ मच? 4.22. करेक्ट. 4.22. चलो टोटल एरर हे दोन्ही गोष्टी ऍड करा. टोटल एरर 8.088. करेक्ट. 8.088. सो मायक्रॉन मध्ये आहे. सो त्याला MM मध्ये करू. सो आय विल हॅव टू राईट 8.8 into 10⁻³ 8.08, sir. 08, sorry. 8.08 08 into 10⁻³ mm. मायक्रॉनला आपण कन्वर्ट केलं MM मध्ये. हे झाले एरर. सो ही एररची व्हॅल्यू आहे तशी घेतली आणि आपण C च्या इक्वेशन मध्ये पुटअप केली इथं. सो मला डिफॉर्मेशन फॅक्टर मिळतो, त्याला म्हणतात कॅपिटल C. किती येतोय? 93.01. Correct. 93.01. That will be your deformation factor for steel. Oh, sorry. C is equal to 93.01. Correct. It is Newton mm. हे झालं डिफॉर्मेशन फॅक्टर. आता हा डिफॉर्मेशन फॅक्टर आपण FD च्या
इक्वेशन मध्ये टाकायचा. सो तुम्हाला त्याच्या थ्रू एफ डी मिळेल, म्हणजे डायनेमिक लोड मिळेल. किती येतोय बघा, एफ डी इज इक्वल टू, ऑफकोर्स हा लोड आहे म्हणजे न्यूटन मध्ये असणार, एन लिहितो मी, इट इज अ न्यूटन. फाइंड करा. डायनेमिक लोड हाऊ मच, let me know how much. कॅल्क्युलेशन व्यवस्थित करा. कॅल्सी मध्ये व्हॅल्यू पुटअप करायच्या, ब्रॅकेट बघत चला, ते चुकलं की आन्सर चुकतं. हाऊ मच डायनेमिक लोड, सांगा मला. Dynamic load FD is equal to, (21) V च्या इक्वेशन मध्ये पुटअप करा आणि सांगा मला. I told you one numerical required at least 1 hour. If you are practicing it, then it will complete in 5 to 10 minutes. ठीक आहे. आणि एमसीक्यू पेजला अनफॉर्च्युनेटली स्टेप्स आणि या गोष्टी विचारल्या तर कुणालाच सोडवणं शक्य नाहीये. म्हणून जनरली युनिव्हर्सिटी एमसीक्यू बेस आता सध्या घेते, पण ऑफकोर्स त्याचा तोटा आहे तुम्हाला बरं का लाईफ मध्ये. तसं न करता तुम्ही डिटेल जावा प्रत्येक गोष्टीत, ते बेटर राहील. हा, हाऊ मच डायनेमिक लोड, एनीवन? यशवंत, 1064.28. 1064.28. ठीक आहे, नियर बाय आहे. सो हा झाला डायनेमिक लोड. Now once we got the dynamic load, we know effective load is equal to FD plus FT max. या सगळ्या गोष्टी तुम्ही आता कॅल्क्युलेट केल्या असतील. 1064.28 प्लस FT max किती येतोय? FT max KM FT ते कॅल्क्युलेट करा. 375 FT max. 375. Okay, so add it. F effective how much? How much F effective? After this we will do the last step. F effective how much?
लेट मी नो. 1.4 काहीतरी येईल. योगिता किती येते? सर माझं 1531.99 आले. म्हणजे तुझी ही व्हॅल्यू एफडी ची वेगळी आली बरोबर का? हो. किती आले? 1156.99. 1156. नो प्रॉब्लेम. ऍक्च्युअल आन्सर आहे त्याचं एफडीचं 1087. पण ठीक आहे. सो जी व्हॅल्यू आता मला ऍडिशन ह्याचीच सांगा, कारण आपण स्क्रीनवर हे लिहिले. किती येते बघ? 1439.28. ठीक आहे. हे झालं एफ इफेक्टिव्ह. इफेक्टिव्ह लोड आपण कॅल्क्युलेट केला. आता एकच कॅल्क्युलेशन राहिले की त्यांना पाहिजे बीएचएल हार्डनेस. तर हार्डनेस कडे आपण आता जाऊ. सो फॉर हार्डनेस वी नो एफडब्ल्यू इक्वेशन वियर स्ट्रेंथ आपण स्किप केलेला पार्ट, तर तो पार्ट कडे आपण जाऊ. सो हे सगळं सगळ्यांनी लिहिलं असेल. सो आय विल राईट हिअर दॅट इज द पार्ट ऑफ हार्डनेस, जी पार्ट आपण स्किप केला. तर मी इथे लिहिलं वियर स्ट्रेंथ इज इक्वल टू, परत एकदा तुमच्यासाठी इक्वेशन लिहितो, डीपी बी क्यू के डिवायडेड बाय कॉस स्क्वेअर अल्फा. ठीक आहे. आता इथं काहीच अडचण येणार नाही, आपण सगळ्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट केलेत. सो डीपी आपण कॅल्क्युलेट केला 32.58 इंटू 10 टाइम्स मॉडेल म्हणजे 10 इंटू 1.25 इंटू रेशो फॅक्टर मी इथे लिहितो डायरेक्ट ZG डिवायडेड बाय करेक्ट हाऊ मच रेशो फॅक्टर किती येतोय रे? ट्वाइस ऑफ ZG डिवाइड बाय ZG प्लस ZP. दोन्ही गोष्टी आपण कॅल्क्युलेट केलेले. आणि के यार इथं लिहितो मी व्यवस्थित, एक मिनिट. सी डीपी 32.5 इंटू 10 टाइम्स मॉड्यूल म्हणजे 10 इंटू मॉड्यूल आहे 1.25. रेशो फॅक्टर एक्सटर्नल टीथ आहे ट्वाइस ऑफ ZG डिवायडेड बाय ZG प्लस ZP. या दोन गोष्टी. के हार्डनेस होता 0.16 BHN बाय 100 ब्रॅकेट स्क्वेअर डिवायडेड बाय कॉस स्क्वेअर 23 डिग्री. ठीक आहे. या सगळ्यांचा जो काही वियर स्ट्रेंथ येईल, किती येते वियर स्ट्रेंथ? ऑफकोर्स BHN च्या फॉर्मॅट मध्ये येईल. हाऊ मच BHN? फाइंड आउट दिस. किंवा जास्त कॉम्प्लिकेटेड न करता BHN बाय 100 असं करा. BHN बाय 100 ब्रॅकेट स्क्वेअर ते पण जाऊ दे. जास्त स्क्वेअर रूटचं तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल तर BHN बाय 100 आहे तसं ठेवा आणि बाकीचं मला सांगा वियर स्ट्रेंथ किती येते. या सगळ्या व्हॅल्यू तुम्ही कॅल्क्युलेट करा. हाऊ मच? One 123.07. एकदम बरोबर 123.07. बाकीच्यांचं या रेंज मध्ये आन्सर असू यायलाच पाहिजे रादर. सो FW वाला 123 पॉइंट समथिंग दॅट विल बी वियर स्ट्रेंथ. आता आपण लास्ट स्टेप राईट डाऊन डिझाइन अगेन्स्ट फॅक्टर ऑफ सेफ्टी. डिझाइन अगेन्स्ट फॅक्टर ऑफ सेफ्टी. This will be the last step to calculate hardness. Design against factor of safety. So स्टेप नंबर जे काय असेल डिझाइन अगेन्स्ट फॅक्टर ऑफ सेफ्टी. तर त्या केसमध्ये आपण काय करतो FW इज इक्वल टू फॅक्टर ऑफ सेफ्टी
इंटू इफेक्टिव्ह लोड. ठीक आहे. आता फॅक्टर ऑफ सेफ्टीला FW आपण कॅल्क्युलेट केलाय बघा. किती आहे? 123.07 PHN डिवायडेड बाय 100 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू फॅक्टर ऑफ सेफ्टी 2 आहे. एफ इफेक्टिव्ह काय तर तुमचा तर माझ्या लक्षात नाही. 14 किती होता रे? 1400 समथिंग. हाऊ मच? What we have written? 1064 plus 3 किती? 14 39.28. का? करेक्ट. 39.28. नाव हार्डनेस येईल तुमचा. तो झाला फायनल आन्सर आणि इथे न्यूमेरिकल संपत. या पद्धतीने आपण सगळे टाईप कव्हर केलेले आहेत याच्यात. सो हार्डनेस किती येतोय बघा. हाऊ मच? आय थिंक योगिता कॅल्क्युलेटेड दिस थिंग्स. BHN किती आला योगिता? नाही सर, सॉल्व करते. ओके, ठीक. बाकीचे तर 499 येते. करेक्ट. 0.0. 499. करेक्ट. 499.0. काय काय जणांचं 500 येईल ते पण चालतं बरं का, काहीच प्रॉब्लेम नाही. काय काय जणांचं 498 येईल. दॅट इज ऑल्सो व्हॅलिड. हार्डनेस हा स्टीलचा गिअरच्या मटेरियलसाठी एवढा येईल. 499 पॉईंट समथिंग. सो दिस इज द ओव्हरऑल एक्झाम्पल विच वी हॅव कवर्ड फॉर द हेलिकल गिअर. या एक्झाम्पलच्या बाहेरचं काही येणार नाही किंवा तुम्हाला पण माहिती असावं. परत बी ला तुम्हाला डायनॅमिक ऑफ मशिनरी म्हणून सब्जेक्ट आहे, त्याच्यात गिअर डिझाईन असतं. त्या गोष्टी इथं क्लिअर तुम्हाला होतील. डायरेक्टली तुम्ही मशिनरीचे गिअर बॉक्सेस डिझाईन नाही करू शकत. सो यू मस्ट नो दिस थिंग्स. ठीक आहे. प्रॅक्टिकलच्या बद्दल बोलायचं झालं, DME 1च्या प्रॅक्टिकल रिलेटेड तुम्हाला जे काही मार्क मिळणार आहेत काय आहे ते सगळे MCQ बेस आपण घेणार आहे. त्याचे क्वेश्चन बँक तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त कोणाच्या काही शंका आहेत का दुसऱ्या? इज देअर एनी डाऊट? आशुतोष, उत्कर्ष, No, डाऊट आहे sir. का काय? No, sir. No doubt. No, sir. ठीक आहे. ठीक. ओके. हा सेशन मी रेकॉर्ड केलाय, मी अपलोड करतोय आणि तुम्ही थरोली अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. भले एक्झाम कॅन्सल होत आहेत, पोस्टपोन होत आहेत, त्याचा विचार न करता ऍज अ स्टुडंट म्हणून तुम्ही वर्कआउट चालू ठेवा तुमचं बरं का. मी तुम्हाला सांगतोय, कारण हे जे आता ठीक आहे पॅन्डेमिक मुळे आपण शॉर्ट मध्ये आवरतोय किंवा MCQ बेस चाललंय, 10th ची परीक्षा संपते म्हणजे झालीच नाही, तर या सगळ्या गोष्टी होत राहणार.